मगप हे शारदाम्बे ममप जननी जगदम्बे मगप हे शारदाम्बे ममप जननी जगदम्बे सारी रे स्वयानगम्बे मप सासदप चन्द्रबिम्बे अरुणाधर वीणाधर सुमनोहर देवी राक राक वाग्देवी शारदा राक राक वाग्देवी शारदा जुहे तू हरिनाम देवनो सदा जुहे तू हरिनाम देवनो सदा राक राक वाग्देवी शारदा राक राक वाग्देवी शारदा राक राक वाग्देवी शारदा जिह्वे तु हरिनाम देवनो सदा जिह्वे तु हरिनाम देवनो सदा राक राक वाग्देवी शारदा कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिनि श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः। बुद्धिर्बलं यशोधैर्यं निर्भयत्वं मनोरथा अजाड्यं वाक्पटुत्वं च हनुमत्स्मरणाद् भवेत्। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरणे त्र्यंबके देवी नारायणी नमोस्तुते। सार्वजनिक श्री शारदा महोत्सव समिती गोल्लरकेरी आम्ही या पंत 46 वर्ष आचरण कोरन येईल असची 1978 आमगेले शारदा आमगेले मलगड्यानं सार्वजनिक शारदालेक प्रतिम दवरनु तिका पूजन पुरा कोरनु आजी 46 वर्ष तर आम्ही पाविल असची तशीची आणि 4 वर्षानं आमगेले 50 वर्ष जातरस तशी मूला नक्षत्र दुखून श्रवण नक्षत्र पर्यंत आम्ही सरस्वतीला आराधन कोरन येता असची। प्रथम दिवसू गणहोम तदनंतर संजय पर्वकालारी शारदालय विग्रह हाडचे प्रतिष्ठापना जगांतू तशीची 2 दिवसू रंगपूजा 3 दिवसू विशेष जावन चंडिका हवन या पंत कललस। अष्टमी दिवसू दुर्गा नमस्कारू देवीला पूर्ण अनुग्रह प्राप्त जावची गतिरी आम्ही करतरसची तशीची 9वी दिवसू विशेष पुष्पालंकार सेवा या नड्यांतू जावचस। या नड्यांतू कोण मागलागी तांक देवीनं परिपूर्ण एक अनुग्रह केला तशीची हे तिगेले सर्व सेवेक तनु मन धनांतू सर्व भगवत वृंद येवन सेव करतरसची तशीची येवनी 4 वर्षान आमगेले 50 वर्ष आचरण करताची तका सर्व भगवत भक्तान या नड्यार येवन तिगेले एक सेवे कर का म्हणून मागून घेतास। तशीची या जाग्यांतू आमगेले श्रीरामचंद्र हनुमंतू यस तागेले पूर्ण अनुग्रह आमगेल वयर आसो म्हणून देवील नड्यांतू प्रार्थना करतरस। बोलो भारत माता की अंबा भवानी की जगत जननी की वीणा पुस्तकधारिणी की बोलो भारत माता की।